जर का म्युच्युअल फंडात तुम्हाला करायचे असेल तर म्युच्युअल फंडचे एजंट म्हणजे ब्रोकर असतात, डिस्ट्रीब्युटर असतात, त्यांच्याकडे तुम्ही जाऊन तुमचं KYC आणि एक त्यांचा तो फॉर्म असतो, तो फॉर्म किंवा आता ऑनलाईन पण झालेला आहे, त्या गोष्टी करून तुमची SIP सुरू करू शकता. मग तुमच्या बँकेमधनं डायरेक्ट जी तारीख तुम्ही दर महिन्याची समजा 5 तारीख दिली तर 5 तारखेला तेवढे पैसे NSEH मँडेटद्वारे काढून घेतले जातात आणि ते पैसे त्या म्युच्युअल फंडामध्ये दर महिन्याला इन्व्हेस्ट केले जातात. ही सगळी ऑटोमेटेड प्रोसेस असते. तुम्हाला एकदाच फक्त सुरुवातीला KYC आणि जी ऑनलाईन किंवा ऑफलाईन प्रोसेस असेल फॉर्म साईन करायची ती करावी लागते. ती झाली की तुमची SIP सुरू होते. हे झालं म्युच्युअल फंड्सचं. शेअर्समध्ये जर का तुम्हाला SIP करायची असेल तर सगळ्या ब्रोकर्सकडे ही ऑटोमेटेड SIP सोय नाही. काही काही ब्रोकर्सकडे आहे पण ती सुद्धा अजून एवढी तगडी झालेली नाही आहे. त्यामुळे तुम्हाला दर महिन्याची स्वतःची स्वतःला एक तारीख ठरवावी लागेल नॉर्मल केसमध्ये. त्यातून तुमच्या ब्रोकरला विचारा SIP आहे का, असेल तर उत्तम. पण नॉर्मल केसमध्ये दर महिन्याची ठराविक एक तारीख ठरवून त्या तारखेला ठराविक रक्कम ठराविक शेअर्समध्ये तुम्हाला गुंतवली पाहिजे. त्यासाठी तुम्हाला तुमच्या ब्रोकरला फोन करता येईल किंवा तुम्हाला ऑनलाईन तुमचं टर्मिनल जे असेल त्या टर्मिनलवर लॉग इन करून ट्रेड करता येईल. तर ते तुम्हाला मॅन्युअली करायला लागेल ॲज पर माय नॉलेज. कारण काय, ज्या अशा SIP आहेत, स्टॉक SIP ज्याला म्हणतात, ती प्रॉडक्ट काय आपल्याकडे एवढी सक्सेसफुल झालेली दिसून येत नाहीत. कारण काय, बँकांचा सपोर्ट मिळत नाही वगैरे बऱ्याच गोष्टी त्याच्यामध्ये आहेत. तर मॅन्युअली तुम्हाला शेअर्समध्ये करायला लागेल. म्युच्युअल फंडची प्रोसेस ऑटोमेटेड आहे त्यामुळे म्युच्युअल फंडात तुम्हाला ऑटोमेटेड करता येईल. तर पहिल्या प्रश्नाचं उत्तर तुमच्या मी दिलं. आणि दुसरा प्रश्न तुम्ही विचारला की प्रॉफिट बुक केल्याने तुमच्या पोर्टफोलिओचा साईज पुन्हा कमी होत नाही का. आता प्रॉफिट बुकिंग हा फार एक सेन्सिटिव्ह मुद्दा आहे. बरेच लोक म्हणतात प्रॉफिट बुक केला पाहिजे, बरेच लोक म्हणतात प्रॉफिट बुक केला नाही पाहिजे. याच्यावर मी एक डिटेल्ड सेशन मागे घेतला होता की आपल्या शेअर्सवर प्रॉफिट होत असेल तर तो बुक करावा का नाही करावा. तर इथेही तुम्हाला उत्तर देतो त्याचं, की समजा तुम्ही 100 रुपये इन्व्हेस्टमेंट करून एखादे शेअर्स घेतले आणि त्याचं व्हॅल्युएशन झालं 140, मग त्याचं व्हॅल्युएशन झालं 150, मग झालं 200, तुम्हाला मिळालं काय ॲक्च्युली? पेपर गेनच्या ऐवजी तुम्हाला मिळालं काय? काही नाही मिळालं. कारण काय, जगामध्ये करन्सी कॅश आहे. त्यामुळे माझा याच्यावरचा अप्रोच असा आहे की 100 चे 140 झाले किंवा व्हॉट एव्हर जो काही प्रॉफिट झाला, की प्रॉफिट बुक करावा आणि मार्केटमध्ये ऑपॉर्च्युनिटी आली की परत ते पैसे स्टॉक मार्केटमध्ये टाकावेत, जेणेकरून तुमच्या पोर्टफोलिओचा साईज वाढतो. कसा वाढतो? 100 रुपयाला समजा तुम्ही 100 शेअर्स घेतले म्हणजे 1 रुपयाचा 1 शेअर घेतला. आता ह्या शेअरची किंमत झाली 1 रुपया 40 पैसे. तुम्ही तिथे शेअर्स विकून टाकले तर 140 वरनं मार्केट खाली पण येणार आहे परत कधीतरी. समजा परत मार्केट 100 रुपयाला आलं तर आता तुम्हाला 140 शेअर्स घेता येतील. आलं लक्षात मी काय म्हणतोय? आता अर्थात ह्या इतक्या परफेक्ट अप्स अँड डाऊन्स कॅल्क्युलेट करणं शक्य नाही, पण प्रिन्सिपली मी तुम्हाला सांगतोय की जे फ्लक्च्युएशन्स होत असतात बाजारामध्ये त्या फ्लक्च्युएशन्सचा फायदा घेऊन आपण आपल्या पोर्टफोलिओचा साईज वाढवू शकतो. 100 रुपयाला 100 शेअर्स घेतले, हेच 100 शेअर्स 140 रुपयाला विकले म्हणजे 1 रुपया 40 पैशाला हे शेअर्स विकले. परत भाव खाली आला की परत तुम्हाला आता 140 रुपये आहेत तुमच्याकडे. त्यामुळे 100 शेअर्स तुम्ही 140 शेअर्स तुम्ही घेऊ शकाल 100 रुपये रेटला. तर अशा याने तुम्ही तुमचा साईज वाढवू शकता. फक्त त्याला तुमच्याकडे स्ट्रॅटेजी पाहिजे. प्रॉफिट बुकिंग करण्यामागे एकच माझा मुद्दा आहे की ज्यावेळेला आपलं व्हॅल्युएशन वाढतं त्यावेळेला ते पेपर व्हॅल्युएशन आहे. त्यातनं कुठेतरी आपण बाहेर कॅश त्याची केली पाहिजे, कारण काय, जगात महत्त्व कॅशला आहे, हे माझं नेहमी म्हणणं असतं. त्यामुळे आता आपल्या पोर्टफोलिओ बिल्डर प्लॅनमध्ये सुद्धा जो लॉंग टर्मचा आपला पोर्टफोलिओ मी दिलेला आहे त्याच्यात सुद्धा आपण काही काळानंतर पोर्टफोलिओ रिबॅलन्सिंग नावाची एक कन्सेप्ट आणणार आहोत. तर ते अजून मी घेतलेलं नाही आहे त्याच्यामध्ये, पण ते त्याच्यामध्ये येणार आहे आणि त्यातनं सुद्धा प्रॉफिट बुक करण्यावर माझा कल असणार आहे, हे मी तुम्हाला सांगतो या ठिकाणी.